हाय फ्रेंड्स, मी सानिका आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलवरील नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आहे शुक्रवार आणि आज आहे संकष्टी चतुर्थी. तर माझा तर उपवास आहे. आमचा सगळ्यांचाच असतो घरामध्ये. आई आणि पद्मज सोडून आमचा तिघांचा असतो. तर आज मला आहे जेवणाची ऑर्डर. 25 माणसांचं जेवण द्यायचं आहे. डाळ, भात, वालाची भाजी आणि मोदक. तर त्याच्यासाठी मी आता तयारी करते. वालाची भाजी हवी होती त्यांना आणि वाल सोलायला फार वेळ लागतो. मी वाल भिजायला घातले होते 2 दिवस अगोदर, कारण वाल 2 दिवस अगोदर भिजायला घालावे लागतात. त्याला चांगले मोड आणावे लागतात आणि तरच त्याची सालं पटापट निघतात. पण तरीही वेळ लागतो आणि आता आम्ही सोलायला घेतलेत वाल, म्हणजे 10 वाजताच घेतले. 2 तास झाले आणि 2 तासात किती वाल सोलून झालेत मी दाखवते तुम्हाला. तर हे पहा इथे वाल सोलतायत आई. आम्ही दोघी पण बसलेलो सोलायला आणि एक डब्बा वाल सोलून झालेत, म्हणजे कुकरच्या डब्यापेक्षा मोठा डब्बा आहे तेवढा डब्बा हे वाल सोलून झालेत आणि अजून टोपामध्ये आहेत. अर्धा टोप वाल शिल्लक आहेत. जवळजवळ 1 किलो जास्त वाल होते. हे मी भिजायला घातलेले आणि आता सोलून अर्धे झालेत, अर्धे बाकी आहेत. याच्यामध्ये अजून बटाटे सुद्धा घालणार आहे मी. तर बघूया आता हे वाल सोलून कधी होत आहेत. संध्याकाळी जेवण द्यायचे 7 वाजता, पण त्याची तयारी मी आता सकाळपासूनच करते. मसाला मी ऑलरेडी करून घेतलेला आहे आणि वाल सोलायचं मेन मोठं काम आहे आणि कंटाळा आला. आता अर्धे सोलून झालेत तरी आता मी उठले जेवण बनवायला आणि जेवण बनवून झालं की मग खोबरं वगैरे नारळ किसून घेणार आहे आणि मग दुपारनंतर जेवणाला सुरुवात करणार. तर इथे बघा आमची दुपारची जेवणं वगैरे झाली. म्हणजे आमचा तिघांचा उपवास होता. तर मी घावणे आणि बटाट्याची भाजी बनवली, उपवासाचे घावणे आणि आई पद्मज आणि एक टिफिन असतो दुपारचा, तर त्यांच्यासाठी चपाती भाजी बनवली. आणि आता मी नारळ फोडून घेतलेत आणि ते खोबरं किसते. आता माझं खोबरं किसून झालं आहे आणि मी मोदकासाठीची उकड बनवून घेतले आणि त्याचं आता पीठ मळायला घेतलं आहे. आता दुपारचे 4 वाजलेत, तर माझी ही सर्व तयारी मी करून ठेवते, कारण त्याशिवाय होणार नाही. नंतर 7 वाजता जेवण द्यायचं आहे, त्याच्यामुळे मला कामाला लागला पाहिजे आता, म्हणून मी ही सगळी तयारी करून घेते. तर इथे ना मला जे भाजीला बाकीचं सर्व साहित्य लागणार आहे फोडणीला, कांदा, टोमॅटो, बटाटे, डाळीसाठी मिरची वगैरे, ते यांच्याकडे मी दिले कापायला आणि ते इथे बसून मला सर्व कापून देत आहेत, कांदे वगैरे. तर इथे पहा मी मोदकाचं पीठ मळून ठेवलं मगाशीच आणि यांच्याकडे कांदा, टोमॅटो, बटाटे जे काही चिरायचं काम होतं ते दिलेलं आहे. आणि हे वाल जेव्हा दुपारी सोलून झाले तेव्हाच मी पाण्यामध्ये टाकून ठेवलेत, म्हणजे कोरडे पडणार नाहीत म्हणून पाण्यामध्ये टाकून ठेवलेत. आणि डाळ भिजायला घालून ठेवली होती, 1-1.5 तास झाला आणि डाळ चांगली भिजली आहे. ही 1.25 किलो डाळ घेतली आहे आणि चांगली भिजली ही पहा. म्हणजे आता 2 शिट्ट्यांमध्ये पटकन डाळ शिजून जाईल. तर आता मी डाळीचा कुकर लावते. डाळ कुकरला शिजवून घेते अगोदर. तर ना आता मी माझं थोडंसं आवरून घेतलेलं आहे, कारण मला जेवण झाल्यानंतर नेऊन सुद्धा द्यायचं आहे, डिलिव्हरी करायची आहे त्या मॅडमच्या घरी. तर मी अगोदरच आवरून घेतले आणि आता मी भाजी, आता कुकरला मगाशी मी डाळ लावली, कुकर झालेला आहे. कुकर मी थंड करायला ठेवला आहे आणि कुकर थंड होतोय तोपर्यंत मी भाजीला फोडणी देऊन घेते, कारण वाल थोडंसं शिजायला पण वेळ लागतो आणि मंद याच्यावरती शिजवले ना की चांगले शिजतात. तर मग आता मी भाजीला फोडणी देऊन घेते. तर इथे मी पातेलं गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये घालते आहे आता तेल.
आता बघितलं मी डाळ आणि भाजी फोडणीला देऊन घेतली आणि इकडे आईंकडे बसून त्यांना म्हटलं तुम्ही मोदक करून घ्या. पीठ वगैरे मळून दिलं होतं, सारण वगैरे सगळं रेडी करून. मग त्या बसून तिथे मोदक करतात, कारण मोदकांना सुद्धा वेळ लागतो. त्यांना 30 मोदक द्यायचे आहेत. तर मी म्हटलं माझं बाकीचं जेवण होईपर्यंत तुम्ही मोदक करा. तर हे पहा, माझं इथे 25 माणसांचं जेवणाची ऑर्डर रेडी केली आहे मी. आत्ता 6:45 झालेत. 7 सव्वा 7पर्यंत मला त्यांच्या घरी जेवण नेऊन द्यायचं आहे. तर मोदक झालेले आहेत. इथे 30 मोदक आहेत. इथे आहे भात गरम आहे, हे पहा. हा आहे भात. ही आहे वालाची भाजी. मी वालाच्या भाजीत बटाटा टाकत नाही, पण त्यांनी सांगितलं होतं म्हणून थोडा टाकला. आणि ही आहे डाळ. तर आता मी हे जेवण डब्यांमध्ये भरून घेऊन जाणार आहे त्यांच्या घरी.